नमस्कार मंडळी, सोनल्स रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत। आज आपण एक मस्त मसाला तयार करणार आहोत ज्यामुळे तुमच्या 10-15 पेक्षा जास्त भाज्या तयार होतील। आता जर या भाज्या तुम्ही थोड्या ग्रेव्हीवाल्या करायच्या असेल, म्हणजे थोडी थिक ग्रेव्ही करायची असेल तरीही मसाला हा वापरू शकता, आणि जर तुम्हाला मस्त रस्सा भाजी करायची असेल तरीही पण हा मसाला तुम्ही वापरू शकता। आणि एवढंच नाही तर हा मसाला तुम्ही व्हेज आणि नॉनव्हेजसाठी पण वापरू शकता। तर आज आपण इथे हा मसाला कसा करायचा हे बघणार आहोत, आणि सोबतच मस्त शेवग्याची भाजी म्हणजे शेवग्याचा रस्सा कसा करायचा हे पण बघणार आहोत। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार रेसिपीजचे व्हिडिओज घेऊन येत असते। तर चला या रेसिपीला, मसाल्याच्या रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी येथे आपण खडे मसाले घेऊन घेणार आहोत। तर खडे मसाल्यांमध्ये मी 1 वेलची, 1 लवंग, 5-6 काळे मिरे, अर्धा इंच दालचिनी आणि 1 तमालपत्र घेतलेलं आहे। ते असं थोडं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे असंच फक्त तेल न घालता भाजून घ्यायचं आहे। तर भाजताना गॅस अगदी कमी ठेवायचा आहे। त्यामध्ये सोबतच आपल्याला 1 टेबलस्पून धणे घालायचे आहे आणि अर्धा टेबलस्पून जिरे घालायचं आहे। हे पण यासोबतच भाजून घेऊ, आणि आपल्याला 1 ते 2 मिनिटं याला लो टू मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे। हे मी छान 2-3 मिनिटं भाजून घेतलं। आता हे आपण काढून घेऊ आणि याला थोडं थंड करून घेऊ। आता याच कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे, आणि यामध्ये हे तेल आपलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 मोठे चिरलेले कांदे घालून घ्यायचे आहे। हे पण आपण 1 ते 2 मिनिटं छान परतवून घेऊ। इथे मी 1 मोठा टोमॅटो असा चिरून घेतलेला आहे, तो पण यामध्ये घालू। सोबतच 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, त्या घालून घेऊ, आणि 1 इंच आल्याचा तुकडा, हे सगळं यामध्ये घालून आपल्याला याला 5 ते 7 मिनिटं छान परतवून घ्यायचं आहे। हे कांदे परतवताना गॅस मीडियम टू हाय ठेवला तरी चालेल। याचा रंग आपल्याला छान बदलवायचा आहे, असा मस्त गोल्डन ब्राऊन असा झाला पाहिजे। तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला हा संपूर्ण कांदा भाजून घ्यायचा आहे। मस्त हा मी 5-7 मिनिटं छान भाजून घेतला आहे। आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याला थंड करून घेऊ। इथे आपले सुके मसाले पण थंड झाले आहे आणि कांदा पण छान थंड झालेला आहे। आता हे सगळं आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालू आणि मस्त बारीक पेस्ट करून घेऊ। हे बारीक करताना इथे मी अर्धी वाटीत पाणी घातलेलं आहे, आणि आता हे छान बारीक करून घेऊ। पाणी जरूर घाला, म्हणजे जरा व्यवस्थित ब्लेंड होईल, म्हणजे आपल्याला हे पेस्ट जे आहे ते अगदी छान बारीक करायचं आहे, त्यामुळे थोडं पाणी नक्की घाला। तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलं आहे, मस्त बारीक पेस्ट आपली तयार झालेली आहे। तर आपला हा भाजीचं वाटण किंवा भाजीचा मसाला तयार झालेला आहे। आता हा मसाला आपण 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये छान स्टोअर करू शकतो, आणि आयत्या वेळी कुठल्याही भाज्या तयार करू शकतो। जरी आपल्याकडे पाहुणे आले, वेळेवर काही भाजी करायची असेल, तर हा मसाला आपला वाटलेला असतो, हे वाटण आपलं तयार असतं, आणि या वाटणाने आपल्याला बऱ्याच भाज्या मस्त करता येतात। तर इथे एखाद्या ग्लास जारमध्ये किंवा काचेच्या बॉटलमध्ये तुम्ही हा मसाला स्टोअर करून ठेवा। आता माझ्याकडे काचेची बॉटल नव्हती रिकामी, त्यामुळे मी या प्लास्टिकच्या कॅनमध्ये, म्हणजे या प्लास्टिकच्या बॉटलमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवत आहे। तर हा मला लगेच वापरायचा आहे, आणि दुसऱ्या दिवशी लगेच मला या मसाल्याचं काम आहे, म्हणून मी इथे प्लास्टिकच्या बॉटलमध्ये ठेवलेलं आहे। पण तुम्ही हे काचेच्या बॉटलमध्ये नक्की ठेवा, म्हणजे याची लाईफ चांगली वाढेल, वास पण येणार नाही, आणि खूप दिवस हा फ्रीजमध्ये टिकेल। आता आपल्याला इथे शेवगा करायचा आहे। जसं मी सांगितलं, शेवग्याचा मस्त रस्सा भाजी करायची आहे। तर इथे शेवगा मी अशा छान कापून घेतलेल्या आहे, या साईजच्या कापून घेतलेल्या आहे, आणि याला पाण्यामधून एकदा धुवून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण या शेंगा बुडतपर्यंत पाणी घालून घेऊ, बुडतपर्यंत आणि थोडं वरती पाणी घालून घेऊ।
त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा धणे जिरे पूड आणि चिमूटभर हिंग घालून याला आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. तर या शेंगा आपल्याला उकळवून घ्यायचे आहे आणि उकळवताना हे सगळे जे मसाले आपण किंवा मीठ हळद हे जे घातलं त्यामुळे या शेंगांना टेस्ट छान येते, तसेच बेचव लागत नाही. जेव्हा उकळतो ते सगळं पाणी त्यामध्ये जातं तर त्याला एक छानशी अशी चव येते. म्हणून हे मसाले यामध्ये घालू शकता. तुम्ही यामध्ये थोडासा आलं लसूण पेस्ट पण घालू शकता. आता हे छान उकळलेले आहे आणि याला 5 ते 7 मिनटं आपल्याला मस्त उकळवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर आपण हे उकळवून घेऊ. इथे मी थोडं झाकण पण ठेवलं होतं, तर आपण हे 2-3 मिनटं झाकण लावून छान शिजवून घेतलेलं आहे, उकळवून घेतलेलं आहे. तर आपल्या शेंगा पण मस्त उकळून झाले आहे. आता आपण याचा रस्सा तयार करून घेऊ. त्यासाठी इथे मी कढई घेतली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर हे 2 चमचे तेल घालू. हे तेल गरम झालं की आपला जो तयार मसाला किंवा तयार वाटण जे आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी 2 चमचे तेल आणि 2 चमचेच आपण वाटण पण घेणार आहोत. हे यामध्ये घालून घेऊ आणि आता आपल्याला हे 2 मिनिटं लो टू मिडियम गॅसवर छान परतवून घ्यायचं आहे. इथे मी 1-2 मिनिटं हे परतवून घेतलं. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालू. 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालू. हे लक्षात ठेवायचं, हे सगळे मसाले आपण शेंगा शिजवताना किंवा शेंगा उकळताना घातलेलं आहे, त्याप्रमाणे त्या बेताने घालायचं आहे. आता हे सुके मसाले सगळे घालून आपण 1 ते 2 मिनिटं लो टू मिडियम गॅसवर याला छान तेल सुटतपर्यंत परतवून घेऊ. तर हा मसाला हे वाटण आपण 5 मिनिटं छान परतवून घेतला आणि तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेल्या ज्या शेंगा आहे त्या यामध्ये घालून घेऊ. आपल्या रस्याची कन्सिस्टन्सी तुम्ही चेक करून घ्या. तुम्हाला जसं जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथे मला हा रस्सा थोडासा घट्ट वाटतोय, त्यामुळे मी मिक्सरच्या पॉटमध्ये जो मसाला होता तर त्यामध्येच थोडं पाणी घालून ते पाणी पण यामध्ये मी घालून घेणार आहे. तर इथे मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. टोटल 2 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान मस्त रस्सा आपला तयार झालेला आहे. आता आपण याला छान मस्त उकळून घेऊ. तर हे आपल्याला 5 मिनिटं मस्त उकळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या शेंगा आहेत त्या शेंगांमध्ये पण हे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर जाईल. आपला हा रस्सा छान उकळून झाला आहे. मस्त तुम्ही बघू शकता किती छान तर्री आलेली आहे. इथे आपण जे शेंगांचं गरम पाणी होतं ते घातलं, त्यामुळे मस्त वरती तर्री आलेली आहे. आणि वरून तुम्हाला जर पाणी परत घालायचं असेल, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची असेल रश्श्याची, तर तुम्ही इथे गरम पाणी घाला, म्हणजे मस्त तर्री येणार आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घातली आणि आता आपण हे सर्व करू. तुम्ही बघितलं मस्त हा मसाला आपला तयार झालेला आहे. आणि जसं मी सांगितलं बऱ्याच भाज्या यामध्ये तुम्ही करू शकतात, जसं की फ्लावर आहे, बटाट्याची भाजी आहे, मग शेवगा आहे आणि कुठलेही मटकी, चणे, असे बरेच तुम्ही या भाज्या या मसाल्यामध्ये करू शकता. तर हा मसाला तुम्ही नक्की घरी करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.